अरे ही भाजी घेऊन येते आणि मी काय जाते आता घराडे म्हणजे माझा का मी सगळ्यांकडे कपून आहे. कोणाची भाजी? माझ्याकडे लाल पाल्याची भाजी या नाही गेला काय चाललास? आमच्या वाडीत नाही इलय मी इकून चल तू माझ्या घराकडे नेऊन खय पेरलेले नी आता कोपऱ्यात. हे बघा सगळी पोरा लहान लहान मुला पण आता भाजी घेऊन विकूक चाललेली आहेत बघा. भाजी घ्यावा भाजी ताजी ताजी भाजी आज विकत उद्या फुकट. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश खाडे तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ कॅमेरा हातात घेतलेलो कारण बरे विणू होतो त्यामुळे मी काय एवढं लक्ष दिलेलं नाही. आणि आज जो आपण मिरी प्रकल्प केलेला आहे ते का 1 वर्ष पूर्ण झाला आणि आता बऱ्यापैकी झाडं वगैरे आहेत आणि मिरी व्यवस्थित धरली आहे. रोपालची लागवड लावलेली होती आणि 1 वर्षानंतर ही हे बघा एक वर्षानंतर ही बघा मिरी अशी धरली आहे. आणि आता पिकाक सुरुवात झाली आहे काही ठिकाणी. म्हणजे आता ही काढूक होत म्हणजे 2-3दा उत्पन्न देता वर्षातून. हे बघा हे अशी पूर्ण असे घोस लागतात मिरीचे शेंगा येतात. तुम्ही मागच्या वेळी व्हिडिओ बघितलात नसाल तर बघू शकतास. तेव्हा रोपा केवढी होती आणि आता त्यांची वाढ केवढी झाली ह्या गेल्या वर्षीच्या व्हिडिओत बघा मग तुमका समजात. आणि ही नवीन लागवड केलं आहे मी स्वतः. हे बघा हे आताशी शेंगे धरले आहेत त्यांका. पण आपली गावठी मिरी असतं झाडांवर सोडलेली ती आत्ता तिचं सीझन हा काढूचो आणि ती काढूक सुरुवात केल्याने पूनमने वगैरे. आणि आम्ही पण करणार आता आणि ही पण आता होत काढूक झालीच कारण साधारण पिकलेत बरेचसे शेंगा. हे बघा अशी पिकाक लागली की काढूक सुरुवात करायची. पण ही जरा थोडे मागसून मागे पुढे पिकता ही त्यामुळे ही जरा बघून शेंगा काढूचे लागतात जून झाल्यावर. आणि ही बघा इकडे आपली लावलेली रताळ्याचे वेल लावलेले होते. गावठी रताळी होती मिरीची काळी मिरी. होय होय बुश पेपर आती. यूट्यूब वरती याचा एक व्हिडिओ बघितलेला तुम्ही बनवलेला असताय तो. होय होय तुम्ही काय सुरलाय? मी फोंड्यातलो पण इकडे याच्यात क्रिस्टल क्रॉप मध्ये कामाक होतं इकडे. हा मग त्याच्यात कसं आमचे काय प्रोडक्ट वगैरे असतात ना क्रिस्टल क्रॉपचे जसं काय 22 टीन वगैरे येतं बघा. 22 टीन हा त्याच्याबद्दल शेतकऱ्यांना माहिती वगैरे देण्यासाठी असतं. हे सेंद्रिय केला आम्ही रासायनिक नाही. रासायनिक नाही पूर्ण सेंद्रिय. होय पूर्ण सेंद्रियमध्ये काय काय घालतात त्यांका? जीवामृत गोकृपामृत ओके ओके शेणखत हां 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 गांडूळ खत. रिझल्ट चांगले आहेत तुझे? चांगला रिझल्ट. आता पूर्ण सेंद्रिय आजच वर्ष झाला 1 वर्ष पूर्ण आला. होय होय. तर आपण हिला भाजी काढू आणि ही दुसऱ्यांदा पेरलेली कोपऱ्यात भाजी काढूची आहे. ही आपण आणलेली मुनग्यातनं फाटी होती ती मुनग्याच्या जत्रेचा व्हिडिओ बघितला असाल तर त्याच्यात बघा ही फाटी घेतलेला आणि ती भाजीसाठी खास घेतलेली होती. आणि बघा आपली भाजी मुळ्याची आणि तिकडे लाल पालक आणि फरसबी पण लावले पण आत्ताशी अजून फुलली नाही आहे. बघा आताशी फुलतं आहे बघा ही फरसबी आणि ही कोथिंबीर आणि तिकडे पालक आणि ह्या साईडला मिरची गावठी मिरची चावण लावलेला.
आणि आता आपण भाजी काढूक सुरुवात करूया. आणि मुळे सगळे दंडावर घातलेले आहेत हे बघा, त्यामुळे मुळे पटकन होतात. मुळे जर लवकर होऊचे असले तर दंडावर घालायचे, म्हणजे जे माग करून घालतो आपण ते, त्यामुळे मग मुळे पटकन होतात. तर चला भाजी काढूक सुरुवात करूया. काय काय खाऊ? बर पालो काय ये काय तुझं नाचा 100 रुपये कॉपी. 100 रुपये कधी आज? हा बोल. ते पाठवी माका काय माझ्यावर काय मी काय पाठवतो. 20 रुपये जुडी 20 रुपये. मग मारो बघाय लागताय थंडी या फुकट काय 20 रुपये आजपासून. तर ही आता जुडी बांधून घेते आणि नंतर मग धुवची या भाजी. आता ती बरेचसे जुडी बांधतोय आणि आजपासून जरा रेट बदललंय तुमचा सांगान कारण परवडतच नाही. तर चला मित्रांनो भाजी वगैरे धुवून झालेली आहे आणि आता आपण चाललो जोगलवाडीत भाजी घेऊन लाल पाल्याची आणि मुळ्याची आहे. आणि आजपासून तुम्ही सांगल्याप्रमाणे 20 रुपयांची जुडी. तर चला जाऊया. बॅटरी कमी आहे त्यामुळे थोडक्यात दाखवते आत्ता. तरी हे पानावाले आणि मी भाजीवालो. हे बघा ते आमचे पानवाले आहेत. पाना घेऊन जातात. हे बघा दररोज दुसरा माणूस असता कायम. तो खय गेलो मुंबई गेलो हो. मुंबई गेलो 8 दिवस झाले की खय गमतच नाही आली. आरड बबलू बघितला असेल बऱ्याचशा व्हिडिओत. तो पाना अरे ही भाजी घेऊन येते आणि मी काय जाते आता घराडे म्हणजे माझा का मी सगळ्यांकडे कपून आहे. कोणाची भाजी? माझ्याकडे लाल पाल्याची भाजी आहे. नाही गेला खय चाललास? आमच्या वाडीत नाही इलय मी इकून. चल तू माझ्या घराकडे नेऊन खय पेरलेले नी आता कोपऱ्यात. हे बघा सगळी पोरा लहान लहान मुला पण आता भाजी घेऊन विकूक चाललेली आहेत. बघा भाजी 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 इकडे जोरदार काम चालू आहे बघा. भाजी भाजी 20 रुपये जोडी. नाही पैसेच नाही. हा 20 रुपये जोडी. होय होय एक जोडी बस. हा ते मग दे. ते मग देतोय. होय ते 20 रुपये राहुले. मग देते. हा चालत नाही ए हवी अरे तुझ्या नादाक लागता नाही वय म्हणून सांगचे आणि फसवशी तू नंदन तकडनं बॉम्ब वाटता. हवी
20 रुपये जुडी. मुळ्याची हा. हा हा. भाजी हवी काय? भाजी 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 ताजी ताजी भाजी. भाजी हवी? लाल पाल्याची भाजी आहे. घेवडो घराकडे या. आणलंय की घेत नाही कोण. पालेभाजी हवी? पालेभाजी या. मुळे नको हा. तर जोगलवाडीत आज बऱ्याच जणांनी घेतल्याने भाजी या, त्यामुळे आता माका चाल करूची लागणार. भाऊकरवाडी आणि काळोख पण भरपूर झालं बघा. तर चला जाऊया आता आपण भाऊकरवाडीत जाऊया आपल्या वाडीत ना. चला काळोख झालो बरंचसं. पालेभाजी हवी हा? नको घेवा एक जुळी. हो खाल तसे व्हाल. काय नको ताजी ताजी भाजी. ताजी ताजी भाजी. मग तू वेटर चेपची पाहिजे. हा चला येतोय. होऊया गो. विचारा भाजी पाहिजे का काकी? भाजी पाहिजे? पालेभाजी पालेभाजी 10 रुपयाची 20 रुपये जुडी या. शप्प खोटं नाही, सगळ्यांका 20 रुपये. एवढी नाही परवडत नाही. पंपाचा बिलच इला 1000 रुपये. मग जाऊन देते. नवीन बसवले. मग जाऊन देते. मोठी जुडी बघून घ्यावा. मोठी काही ही बघा आता खोटं सांगते की टप गमेल बिमेल बदलले. आज मोठा घेतलाय. घ्या गो घ्या भाजी घ्या. उपयोग नाही. ही काय भाजी काय? घ्या. 10 रुपये काय? एवढी नाही उची. काय नाही एवढी होतली. 20 रुपये काय नको जा. खरोखर नको. नको नको. मरा वांदी. चल रवाडी. आता मोठी बांधलंय भाजी. मोठी भाजली आहे. आता काय सांगणार 10 तुमका? रुपयाची किमतीची आहे. आता खोटं वाटतं यांका. जाऊन दे. हे आमचे असे ना ना. ओ भाजी यांची देऊची सगळ्यांका. ओ भाजी आणलंय ही काय? घी खायची ती 20 रुपये जुडी. किती 20च आहेत ना. घी खायची ती हवी खायची ती घी. ते दोघलकारांसारखे जुडिओ बांधलो. आता मोठे बांधले तरी पण तुका धुतल्यावर ते लहान झाले. धुताना तुका वाटले ते मोठे बांधले. आता ना मोठेच बांधते उद्यापासून. ह्याच्यापेक्षा मोठे बा. हां अगे परवडतच नाही. 1000 रुपये पंपाचा बिल इला. भाजी या भाजी. लाल भाजी या मुळ्याची या. तुमका हवी कसली हवी या? पाल्याचीच हवी या. मीच 20 रुपये करूक सांगले त्यांका दर. मग आता वावकरवाडीत 4 जोडी रवलेत. ते वावकरवाडीत येते चालीर कपून. भाजी घ्यावा भाजी. ताजी ताजी भाजी. आज विकत उद्या फुकट. गो चिंग्या. अगो पालेभाजी या. आता टाकणार यो काय भाजी? आता भाजी घेतलास की टाकणार लगेच? हवी? तर चला आत्ता आमच्या कॅमेऱ्याची बॅटरी लो झालेली आहेत. थांबाया. 4 जोडी रवलेत ते खपवतय. पैसे सुटे दी नंतर. लगेच मागलाय की काय? पळणार आज तुम्ही किंवा मी पळणार? 10 रुपयान का? 10 रुपयान काय परवड? अरे त्या दिवशी मागे मागे 10 रुपयान होती. तर आता कसा ह्या इला ना मधीच वाढले भाव. 50 रुपये आहेत. थांबा देतो. सुटे देतो तुम्हाला. पैसे दिले 20 रुपये. सांग. वा हे घ्यावा. हे बघा बरोबर झाले ना. मोजून घ्यावा.
तर अशा प्रकारे आमची भाजी आता झाली आहे. 2च जुडे राहिले आहेत. अरे हे बघ भाजीसाठी काही काही सुनीला फिरत किती हवी या हेलाय बॉम्बटान काय तुका सांगणार हा अच्छा. नव्हतं म्हणजे चिंग्या काक मारून जमलं. हा घी घ्यायची हवी. लाल भाजी आता एकच जोडी राहिली आहे. मुळ्याची घी मुळ्याची घी हा किती सगळी आता ते 2 जुडी कोण राहून खाणार ते नाही ती घेऊन जा तू. माका नाही माहित, माका एकच जोडी होई होती. अच्छा काय तुका सांगणार. आणि व्हिडिओ कधी देतले? आता मी एक भाजीची जोडी घेतली. आणखी इथे दोनवले घेतलास की उद्या पाठवूक सांगते तुका लगेच ताबडतोब. मी एकच घेतली. काय एकावर एक फ्री देतस तर मी घेतो. चला मग आता याच्याबरोबर बोलायला काढू की शान पण नाही हा. अशा प्रकारे आता इथेच थांबूया. भाजी खपूया आधी आणि मग घरात जाऊया. चला बाय बाय.